नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, 14 नोव्हेंबर राष्ट्रीय बालदिन. तुम्हा सर्व बालमित्रांना आणि वयाने ज्येष्ठ असले तर ज्यांच्या मनात बालपण जिवंत आहे अशा सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माणूस कितीही पुढे सुखात असला म्हणजे तरी त्याचं बालपण तो विसरू शकत नाही आणि त्याला बालपण ते हवं असं वाटतं. भले ते गरिबीत किंवा काही अडचणीत काही गोष्टींची वानवा असते बालपणी, तरी बालपण माणसाला जे बालपणी अनुभवले असते ते दिवस त्याला ते हवेसे वाटतात. प्रत्येकाला बालपण आठवत असतं आणि म्हणूनच बालपण रम्य असतं म्हणतात. ते पुन्हा मिळत नाही. म्हणजे अर्थात गेलेला दिवस कोणताच परत मिळत नाही, तो भाग वेगळा. तरी पण बालपणाच्या आठवणी असतात, ते माणूस वृद्ध झाला ते विसरत नाही. मधल्या काळातल्या आठवणी विसरतो पण बालपणाच्या विसरत नाही. तसे हे बालपण. आज आपण एक ह्या बालपणावरची कविता ऐकूया. मराठी कविता आहे. कविते शीर्षकच आहे बालपण. कसे असतात दिवस? दिवस फुलपाखरांमागे धावण्याचे, दिवस फुलपाखरांमागे धावण्याचे, तुटला पतंग धावत पकडण्याचे, तुटला पतंग धावत पकडण्याचे, मनमुराद खेळण्या खुदण्याचे, मनमुराद खेळण्या खुदण्याचे, मार चुकवण्या धूम पाळण्याचे. बघा, तर पतंगाच्या मागून किती मुलं धावताना आपण बघतो. तसंच आई वडील आपले काही चूक झाली तर मारणार हे माहीत असलं की मुलं धूम ठोकतात. मनमुराद खेळण्या खुदण्याचे, मार चुकवण्या धूम पळण्याचे. जादुई दिवस बालपणीचे, जादुई दिवस बालपणीचे, स्वच्छंदी जीवन जगण्याचे. आता सुखाच्या मागे धावताना, आता सुखाच्या मागे धावताना दुःख निराशेत ते आठवण्याचे. बालपणीचा काळ सुखाचा खरा, बालपणीचा काळ सुखाचा खरा, अनुभवण्या रामकृष्ण आले धरा, अनुभवण्या रामकृष्ण आले धरा. आईचं प्रेम किंवा बालपण अनुभवायला सुद्धा परमेश्वराने, देवाने रामकृष्णाच्या रूपात किंवा आपले शिवाजी महाराज असतील त्यांच्या रूपात या पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे. बालपणीचा काळ सुखाचा खरा, अनुभवण्या रामकृष्ण आले धरा. वाटे सर्वांना तो पुन्हा लाभावा, वाटे सर्वांना तो पुन्हा लाभावा. साक्षात देवानाही वाटे हेवा, साक्षात देवानाही वाटे हेवा. रम्य बालपण तो आनंदाचा मळा, रम्य बालपण तो आनंदाचा मळा. नाही दुःख चिंता काळजीला थारा, रम्य बालपण तो आनंदाचा मळा. नाही दुःख चिंता काळजीला थारा. खा खेळा मातीत खुशाल खेळा, खा खेळा मातीत खुशाल लोळा, खा खेळा मातीत खुशाल लोळा. अवघे जग माझे, अवघे जग माझे मी न वेगळा, अवघे जग माझे मी न वेगळा. लहान मुलांना आप पर हा भाव नसतो, त्यामुळे सगळं जग त्यांचं असतं. प्रत्येक गोष्ट ती त्यांच्या स्वतःची वाटते. आपापर भावच नसतो ना, त्यामुळेच बालपण वेगळं असतं. मित्रांनो, ही कविता आवडली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या बालपणीचे काय किस्से असतील सांगा. आणि आता आपण परत भेटणार आहोत 17 तारीखला, 17 नोव्हेंबरला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 10व्या स्मृतिदिना दिवशी. बाळासाहेब परत या ही कविता घेऊन. धन्यवाद.